महाराष्ट्र आपली पुन्हा गाईस तर गाईस ही आहे म्हणजे रंजित आई इथे डायरेक्ट दोन्ही रिवर इथे कनेक्ट होतात ही तेव्हा गाईस ही टाकल्याची भाजी आहे गाईस आलूची ही भाजी आहे तर गाईस हे बघा ही चिकू असेल ही कोणती पाहून आलो जरा आतमध्ये तर गाईस ही बघा ही आमची न्यू वियर आणि बघा मला पण गाईस इथे थोडंसं लागलं